नमस्कार, मी उषा राठोड आणि तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे। तर आज मी या ठिकाणी पाववड्याची रेसिपी शेअर करत आहे। तर मुंबईसारख्या ठिकाणी किंवा महाराष्ट्रात किंवा इतर बऱ्याच ठिकाणी बटाटे वडे जास्त फेमस असतात, पण जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा पाववडा हाच प्रकार पाहिला होता, ऐकला होता आणि खाल्लाही होता। पण मुंबईसारख्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला बटाटे वडे हा प्रकार कळाला। तर मला अगदी लहानपणी जी आठवणच आली म्हणून मी लादी पाव आणले आणि आज पाववड्याची रेसिपी शेअर करत आहे। तर रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण बघा। तर वड्यामध्ये जी आपण भाजी टाकतो तर ती भाजी तयार करण्यासाठी या ठिकाणी कढईत मी तेल घेतलेलं आहे। तर 2 चमचे जवळजवळ तेल घेतलेलं आहे आणि मग आता आपल्याला फोडणी द्यायची आहे म्हणून जिरं 1 चमचा जिरो आणि 1 चमचा मोहरी घेतलेली आहे। छान मोहरी तडतडू द्यायची आहे आणि जिऱ्यालाही छान फुलू द्यायचं आहे म्हणजे त्या भाजीला अजून छान चव येते। तर या ठिकाणी बघा, छान तडतडलेली मोहरी आणि जिरं। तर मी या ठिकाणी आला लसूण आणि एक हिरवी मिरची, फक्त एकच हिरवी मिरची या ठिकाणी घेतलेली आहे। तर तीसुद्धा छान परतून घ्यायची तेलावर। आता बघा, लसूण आलं आणि हिरवी मिरचीसुद्धा छान परतून झालेलीच आहे। तर या ठिकाणी मी हिंग टाकत आहे थोडी, आणि बटाट्याच्या भाजीलासुद्धा छान चव येत असते, बटाटे कसे आपल्या शरीराला पचत नाही म्हणून। या ठिकाणी हिंग घेतला आहे आणि 1 चमचा हळद घेतलेली आहे। तर तेलावरच हळद परतून घ्यायची आणि आता मी गॅस बंद करणार आहे, कारण बटाट्याची भाजी ही आपण गॅस बंद केल्यावरच करायचे। या ठिकाणी 1 चमचा कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, तीसुद्धा तेलावर परतून घेतली आणि आता गॅस बंद करून घेतलेलाच आहे। तर जे बटाटे मी उकडून घेतले होते, या ठिकाणी 4 बटाटे मी उकडून घेतलेले होते, तर ते आता आपण ह्यात फोडणीवर परतवून घेऊ आणि परतवता परतवताच आपल्याला स्मॅश करून घ्यायचे। सुरुवातीला जर आपण स्मॅश करून टाकले ना तर ते बटाटे पाणी पण सोडतात, म्हणून मग मी गॅस बंद केल्यानंतरच त्याला स्मॅश करून घेईल। जर आपल्याकडे स्मॅशर असेल तर आपण स्मॅशरने करायचे। तर आता बघा, या ठिकाणी इथे बघा, जशी आपल्याला पाहिजे तशीच बटाट्याची भाजी झालेली आहे। तर आता आपल्याला वड्याच्यावर जे आपण पीठ लावतो तर ते पीठ तयार करून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी मी जवळजवळ 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, त्या बेसन पीठात मीठ टाकलं आहे आणि व्यवस्थित त्या गाठी आधी फोडून घ्यायच्या, म्हणजे नंतर पीठात गुठळ्या राहत नाहीत। आणि आता पाहिजे तसं आपण पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे, गुठळ्या नको राहायला पाहिजे म्हणून त्याला व्यवस्थित असं आपण फिरून घ्यायचं पिठाला। सुरुवातीला पाणी कमी कमीच टाकायचं, कारण पाणी जास्त टाकलं तर मग आपल्याला जास्त बेसन पीठ टाकेल। अंदाजानुसार थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचं आहे। डाळीच्या पिठात कशा गुठळ्या राहून जातात ना, त्यामुळे त्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, म्हणजे ते खमीर आल्यासारखं जोपर्यंत पीठ होत नाही ना तर तसं पीठ करून घ्यायचं, म्हणजे सोडा टाकायची गरज नाही पडत। तर या ठिकाणी मी व्यवस्थित असं फेटून घेते। तर मला असं वाटतं अजून थोडं पाणी ॲड करावं लागेल म्हणून मी अजून थोडं पाणी ॲड केलं। जसं आपण भजी बनवतो ना तसंच पीठ आपल्याला या ठिकाणी तयार करायचं आहे। तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बघा, छान फेटून झालेलं आहे आणि पीठसुद्धा रेडी झालं आहे। आणि या ठिकाणी मी घेतलेले ते लादीचे पाव असते ना, ते घेतलेले आहेत। तर बघा, फ्रेश आहेत, छान मऊ आहेत। तर या पावांना मी आता काय करणार आहे, मधून पॉकेटसारखं त्यांना बघा जागा करून घ्यायची, पॉकेट करून घ्यायची आहेत आपल्याला ती भाजी याच्यात भरायची म्हणून। तर चम्मच किंवा सुरीच्या सहाय्याने अशी जागा करून घ्यायची, म्हणजे ती भाजीमध्ये आत व्यवस्थित भरता येईल। तर सर्व पावांना मी आता बघा मध्ये पॉकेट करून घेते, अगदी हलक्या हाताने करायचे, नाही तर काय होणार आहे, ते पाव कसे सॉफ्ट असतात ना, लगेच दुसरीकडून फाटतात। मग इथे बघा, सगळ्यांना मी अशी चमच्याच्या सहाय्याने बघा खालपर्यंत जागा करून घेतलेली आहे।
म्हणजे व्यवस्थित भाजी आतपर्यंत भरता येईल. आणि आता बघा, ही भाजी मी घेतलेली आहे. भाजी आता या पॉकेटमध्ये आपल्याला भरायची. बघा किती मस्त अशी जागा झालेली आहे. तर भाजी भरताना सुद्धा जरा वेळ लागला तरी चालेल, थोडं कौशल्य दाखवलंच पाहिजे. तर ती भाजी आतपर्यंत जाईल अशी व्यवस्थितमध्ये टाकायची आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बघा, मी अगदी खालपर्यंत गेली आहे ती भाजी तशी, आणि थोडंसं वरून दाबून घेतलेलं आहे. आणि आता सर्वच बटाट्यांमध्ये मी भाजी भरून घेणार आहे. वेळ लागला तरी चालेल, पण घाई अजिबात नको, कारण भाजी बाहेर पडेल. ही भाजी अगदी आत्ताच पाहिजे, कारण जेव्हा आपण हा पावडा खातो ना, तेव्हा ती भाजी लागते छान. मध्ये असल्यावर समजून येत नाही मध्ये काय स्टफिंग केलेलं आहे, पण खूप छान लागते, कारण जिरा आणि मोहऱ्याची जी आपण फोडणी दिली आहे ना, ती खूप अप्रतिम अशी लागते. बघा किती व्यवस्थित असं भरून झालेलं आहे. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणून मी बेसन पिठामध्ये बुडवून व्यवस्थित तळून घेणार आहे. तर सर्वीकडून ते डाळीचं पीठ लागलं पाहिजे असं आपल्याला ते बुडवून घ्यायचं आहे. आणि आता इथे व्यवस्थित टिप करून घेतलेलं आहे डाळीच्या पिठामध्ये. चारही बाजूंनी व्यवस्थित लागलेलं आहे पीठ. आता मी तेल गरम करायला ठेवलेलंच होतं, छान कडकडीत तेल घेतलेलं आहे. तर त्यामध्ये वडे आपले तळून घ्यायचे आहेत. पावाला व्यवस्थित डाळीचं पीठ लागलेलं होतं, तेल थोडं कडकडीतच ठेवायचं आहे. आणि कढईमध्ये किती वडे बसतात ना, त्या हिशोबाने टाकायचे, जास्त टाकायचे नाही, नाहीतर ते चिटकतात. तर या ठिकाणी फक्त मी अजून एकच टाकणार आहे. तर दोन मी फक्त तळत आहे, कारण जास्त जागा नाही आहे आणि ते चिटकतील एकमेकांना, म्हणून नाही. तर दोनच मी फक्त व्यवस्थित तळून घेते, आणि असे दोन दोन करून बाकीचे सुद्धा तळून घेणार आहे. तर आपण आता एक दोन मिनटांनी त्यांना असं परतवायचे आहेत. थोडा रंग चेंज झाला की मग काढायचे, खूप जास्त आपल्याला करपवून पण ठेवायचे नाही आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतवायचे आहेत. तर या ठिकाणी बघा, आता पलटवून घेऊया. सुरुवातीला मी कडकडीत तेल केलं आणि नंतर मीडियम फ्लेमवर तळते, कारण व्यवस्थित असे तळले जायला पाहिजे. तरी ते रंग व्यवस्थित चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या वडेपाव जे आहेत आपण म्हणतो, तर ते खूप सुंदर असा रंग आलेला आहे आणि तयार पण झालेले आहेत. तर बघा या ठिकाणी पाववडे अगदी तयार झाले. मग पाववड्यांबरोबर आपल्याला मिरची पाहिजे ना, त्यासाठी मी या ठिकाणी पोपटी हिरवी मिरची घेतली आहे. त्या अर्ध्यातनं चिरून घेतलेल्या आहेत. बघा अशा चिरा दिलेल्या आहेत, कारण आपण बाहेर जेव्हा हॉटेलमध्ये खातो ना, तर त्या मिरच्या त्या लहान असतात. तर ह्या मिरच्या तुम्ही तळून बघा, खूप छान लागतात चवीला, आणि अशाच चिरा द्यायच्या मधून. तर ह्या मिरच्या तळताना तेलसुद्धा जास्तच घ्यायचं. तर ज्या आपण बटाटे वडे किंवा पाववडे तळतो ना, त्याच तेलात ह्या तळून घ्यायच्या. तर आता मी सर्व मिरच्या चिरून घेतल्या आहेत आणि ह्या तळून घेते. तर ह्यांनासुद्धा जास्त फ्राय करायची गरज नसते, फक्त मीडियम फ्लेमवरच आपण त्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. कुठले पण म्हणजे डाळीचे पिठाचे व्यंजन असतील, त्याबरोबर मिरची तळून घेतलेली खूपच छान लागते. म्हणून मी या ठिकाणी या मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा ह्या तिखट पण नसतात खायला, त्यामुळे सगळ्यांना आवडतात. आणि हे जे पाववडे आहेत ना, यांच्याबरोबर ह्या मिरच्या खूप छान लागतात. आमच्या गावाकडे हॉटेलमध्ये सुद्धा पाववडे आणि ह्या मिरच्या दिल्या जातात. तर या ठिकाणी म्हणून मी सुद्धा मिरच्या तळून काढल्या आहेत. तर थोडंसं मीठ टाकून वरून थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे. आणि आता या ठिकाणी आपला पाववडा आणि त्यासोबत हिरवी मिरची तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी माझी, ती कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.